आयुष्यात आपण किती वेळा हरला आहात याचा काहीही फरक पडत नाही, कारण तुमचा जन्म जिंकण्यासाठी झाला आहे. यशाचा मुख्य आधार आहे सकारात्मक विचार आणि सतत प्रयत्न. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावा लागतो. आपल्या आयुष्यात अडचणी येत असतात, त्यामुळे दुःखी होऊ नका, कारण कठोर भूमिका फक्त चांगल्या कलाकारांनाच दिल्या जातात. आपण आपले भविष्य बदलू शकत नाही, परंतु आपल्या सवयी बदलू शकता, आणि नक्कीच आपल्या सवयी आपलं भविष्य बदलेल. जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे, आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. दुनिया आपल्याला तोपर्यंत हरवू शकत नाही जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही. आपल्या प्रतिमेची काळजी घ्या, कारण तुमच्या वयापेक्षा जास्त वय तुमच्या प्रतिमेचं आहे. जबाबदाऱ्या भाग पाडतात गाव सोडायला, नाहीतर कोणाला आवडतं घर सोडून राहायला. स्वतःचं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय आपल्या उपस्थितीची दखलच घेतली जात नाही. सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष स्वतःलाच करावे लागतात. म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच भक्कम बनवा. आपल्याला कोणी फसवले ह्याचे दुःख फार काळ राहत नाही, पण आपण कोणाला फसवलं नाही याचा आनंद मात्र लांब काळापर्यंत राहतो. आपण फक्त आनंदात राहावे, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. जर आपल्याला हिऱ्याची चाचणी घ्यायची असेल तर अंधार होण्याची वाट पहा. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर आपल्या कर्तृत्वामुळे येत असते. दगडात एक कमतरता आहे, तो कधीही वितळत नाही, पण एक चांगलेपणा आहे की तो कधी बदलतही नाही. पांढऱ्या शुभ्र्या कपड्यातील बेईमानीपेक्षा मळलेल्या कपड्यातील इमानदारीचा रंग हा जास्त रुबाबदार असतो. त्यांना काय वाटेल, यांना काय वाटेल, जग काय विचार करेल, त्यापेक्षा वरचढ होऊन विचार करा. आयुष्य हे उन्नतीचं दुसरं नाव असेल. दुसरे ध्येय ठेवण्यासाठी किंवा नवीन स्वप्न पाहण्यासाठी आपण कधीही वयाने वयस्कर नाही. जगात प्रत्येकाकडे 24 तास असतात. ज्यांना यशस्वी व्हायचं असेल ते त्याचा योग्य प्रकारे वापर करण्यास शिकतात. आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर जा. जेव्हा आपण काहीतरी नवीन करून पाहण्यासाठी तयार असाल तेव्हाच आपण पुढे जाऊ शकाल. जर आयुष्यात काही वाईट वेळ आली नसेल तर मग आपल्यामध्ये लपलेले परके आणि गैरांमध्ये दडलेले आपले लोक आपण कधीही ओळखू शकणार नाहीत. जोपर्यंत आपण इतरांना आपल्या समस्या आणि अडचणींचे कारण समजत आहात, तोपर्यंत आपण आपल्या समस्या आणि अडचणी मिटवू शकत नाही. जो माणूस स्वतःचा राग स्वतःवर ठेवतो तो इतरांच्या रागापासून वाचला जातो. गर्दी नेहमीच वाटेत सहजतेने चालत असते, परंतु याचा अर्थ असा नाही की गर्दी नेहमीच योग्य मार्गावर चालते. आपला स्वतःचा मार्ग निवडा, कारण आपल्यापेक्षा कोणालाही आपलं चांगलं वाईट माहीत नसतं. धन्यवाद.